पूल किंवा सेतू हे दोन टोकांना जोडण्यासाठी बांधले जातात. पण प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करण्यात गुंतलेल्या सरकारला याच गोष्टीचा विसर पडलाय. पूल लोकांच्या वाहतुकीसाठी आहे. तुम्ही त्यांच्या उद्घाटनाचा इव्हेंट करून त्याची प्रसिद्धी कॅश करण्यासाठी नाही. दररोज 38 किलोमीटर एवढं रस्त्याचं बांधकाम पूर्ण करणं, 100 तासांमध्ये 50 किलोमीटर रस्त्याचं बांधकाम पूर्ण करणं, 21 तासांमध्ये 26 किलोमीटर लांब रस्त्याचं बांधकाम पूर्ण करणं, असे अनेक विक्रम ज्यांच्या नावे आहेत असे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आपल्या नावानं किंवा आपल्या कामानं ओळखले जाणारे नेते आहेत. रस्ते आणि पूल या माध्यमातून त्यांनी भारत खऱ्या अर्थानं जोडलाय. इतकंच नव्हे तर भारताला विकासाच्या मार्गावर आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. गोव्यातला अटल सेतू असो किंवा मनोहर पर्रीकर आंतरराष्ट्रीय विमानतळ असो, त्याचे योगदान विसरण्याचा कोतेपणा कुठलाही गोमंतकीय कधीही करणार नाही. पूल आणि रस्ते या माध्यमातून भारत प्रवाही व्हावा हे ध्येय बाळगणाऱ्या या धडाडीच्या नेत्याला आपल्याला उद्घाटनासाठी वेळ नाही म्हणून पूल वाहतुकीस बंद ठेवणं कदापि आवडणार नाही, रुचणार नाही आणि पटणारही नाही. नवीन जुवारी पूल वाहतुकीसाठी त्वरित खुला होणं किती आवश्यक आहे, त्यासाठी उद्घाटन होईपर्यंत थांबणं चुकीचं आहे. ही बाब मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्र्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचू दिली नाही हे त्यामागचं सत्य. कोणत्याही वर्षी डिसेंबर आणि त्यापाठोपाठ येणाऱ्या जानेवारी महिन्यात पर्यटकांची गर्दी ही जवळपास गोव्याच्या एकूण लोकसंख्ये एवढी किंबहुना त्यापेक्षा जास्त असते. आधीच कोणतेच नियोजन न करता जिथं तिथं रस्ते खणून ठेवल्यामुळं वाहतूक कोंडी होणं ही नित्याची बाब झाली आहे. पणजीला स्मार्ट सिटी बनवण्यासाठी आलेले पैसे नियोजित वेळेत खर्च केले नाही या कारणासाठी परत जायची पाळी आली तेव्हा कुठे सरकार जागे झाले. वाट फुटेल तिथं रस्तं खणणं सुरू झालं. पणजीत कुठे आग लागली तर ती विझवण्यासाठी बंब सगळं काही भस्मसात झाल्यावर पोहोचणार नाही याची खातरजमा सरकारनं केली आहे. पणजीत होणाऱ्या वाहतूक कोंडीला कंटाळून कित्येक पर्यटक आपल्या पावली परतले. जुवारी पूल बांधायला सुरुवात केल्यापासून वाहतूक कोंडी होतच होती. मडगावातून किंवा वास्कोतून पणजीत पोहोचायला जेवढा वेळ लागेल त्याच्या कितीतरी पट जास्त वेळ फक्त कुट्टाळीत कोंडीत अडकल्यामुळे वाया जातो. इतका काळ प्रचंड त्रास सहन करून एकदाचा पूल तयार झाला. आता उद्घाटनासाठी गडकरी उपलब्ध नाहीत म्हणून पूल वाहतुकीसाठी बंद ठेवणं सरकारच्या नाकर्तेपणाचं ढळढळीत उदाहरण आहे. हजारो पर्यटक केवळ पूल पाहण्यासाठी म्हणून आले होते. कित्येक तास तेही रांगेत अडकून पडले होते. पूल वाहतुकीसाठी खुला न करता लोकांना पाहण्यासाठी, सेल्फीसाठी खुला करणं म्हणजे कीर्तन सुरू होत नाही तोपर्यंत तमाशा बघा असंच झालं. लोकांना फिरण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी पूल आहे की वाहतूक जलद मार्गी लागावी यासाठी आहे? वाहतूक कोंडीत अडकलेल्या लोकांच्या हाल अपेष्टांविषयी ना सरकारला काही पडलं होतं, ना पुलावर मौज मजा करणाऱ्यांना, ना वाहतूक पोलिसांना. 1983 साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी तेव्हा नव्यानं बांधून तयार झालेल्या जुवारी पुलाच्या उद्घाटनाला येणार होत्या. काही कारणांमुळे त्यांचं येणं पुढं ढकललं. तेव्हा तत्कालीन वाहतूक SP किरण बेदी यांनी कुणाचीही तमा न बाळगता पूल वाहतुकीसाठी खुला केला. हे धाडस आत्ताच्या अधिकाऱ्यांमध्ये नावाला सुद्धा नाही. सगळे वर्णी लागलेले लाचार. सरकारचे मिंदे झालेत. वास्तविक परिस्थितीची, लोकांना भोगाव्या लागणाऱ्या हाल अपेष्टांची जाणीव मुख्यमंत्र्यांना करून देण्याची हिंमत एकाच्याही ठिकाणी नाही. हाताबाहेर जात चाललेली वाहतूक व्यवस्थेची कोंडी फोडण्यासाठी नवा जुवारी पूल खुला करा हे सांगण्यासाठी एकटाही तोंड उचकटत नाही. याच वाहतूक कोंडीत अडकलेल्या राज्यपालांसाठी वाट मोकळी करून द्यायला जी तत्परता वाहतूक पोलिसांनी दाखवली तेवढी तत्परता सामान्य माणसांसाठी कधीच दाखवली जात नाही. आभासी पद्धतीनं नवीन जुवारी पुलाचं उद्घाटन करणं शक्य होतं, पण प्रत्येक कामाचं श्रेय लाटण्याची, साजरे करण्याची आणि छोट्याशा कामाचा मोठा इव्हेंट करण्याची जी सवय सरकारला लागली आहे त्यापुढे लोकांचे हाल कुणालाही नकोसे झाले. नवीन पूल झाला म्हणून कौतुकाचा वर्षाव व्हायला हवा होता.
तिथं पर्यटक आणि सामान्य गोमंतकीय शिव्यांची लाखोली वाहत आहेत. प्रकाश झोतात राहण्याचा हा सोस सरकारला आणखी अंधारात ढकलतोय, सामान्य जनतेपासून दूर घेऊन जातोय. केंद्रात गडकरी आणि मोदी ज्या ध्येयानं प्रेरित आहेत ते ध्येय गाठण्याच्या प्रयत्नांपासून, आस्थेपासून गोव्यातील भाजपाचे नेते खूपच दूर आहेत, भरकटले आहेत. त्यांनी केलेल्या कामाचे मातेरे कसे करावे याची अहमहमिका गोव्याच्या नेत्यात लागली आहे. काम करण्यापेक्षा फोटो काढून चमकण्यात यांना जास्त स्वारस्य आहे. गोमंतकीय मतदार मते देतात ती केलेली कामं पाहून, किती फिती कापल्या ते पाहून नाही. उद्घाटन, सोहळे, इव्हेंट यातून मते मिळवण्याच्या भ्रमात मुख्यमंत्र्यांनी राहू नये. हे सगळे खेळ करण्याऐवजी नवीन जुवारी पूल खुला केला असता तर तो प्रत्यक्ष उद्घाटनापेक्षाही कितीतरी पटीनं मोठा इव्हेंट झाला असता. वाहतूक कोंडीत अडकलेल्यांचे श्वास आणखी कोंडू नयेत म्हणून आता तरी पूल खुला करा. पूल लोकांसाठी बांधलाय, उद्घाटनासाठी नाही, हे ध्यानात असू द्या.